मुंबई गोवा महामार्गावरती सातत्यानं अपघाताचं सत्र सुरू आहे। रायगड जिल्ह्यामध्ये नागोठणे येथे झालेल्या भीषण अपघातामध्ये एका युवकाचा मृत्यू झालाय। महामार्गावरती भरधाव वेगानं आलेल्या ट्रेलर चालकानं दारूच्या नशेमध्ये समोर दुचाकीला जोरदार धडक दिली। ही धडक इतकी भीषण होती की अपघातामध्ये तरुणाचा जागीच मृत्यू झालाय। दुचाकीवरील संदेश सदानंद घाणेकर वय वर्ष 32 या तरुणाचा मृत्यू झालाय। हा तरुण मूळचा रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यातील सावर्डे येथील आहे। गणेश उत्सवावरून तो पुन्हा मुंबईकडे दुचाकीवरून चाललेला होता। मुंबई वडाळा गणेशनगर येथे राहणारा तरुण संदेश हा नोकरीनिमित्त मुंबईमध्ये वास्तव्य करत होता। कांसाई गावच्या हद्दीमध्ये हॉटेल नवरत्न जवळ हा भीषण अपघात झाला। हा ट्रेलर चालक दारूच्या नशेमध्ये सुकळीकडून नागोठणेकडे भरधाव वेगाने निघालेला होता। या प्रकरणी मध्य प्रदेशातील ओमप्रकाश रामलाल पटेल वय 36 या ट्रेलर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्याला अटक करण्यात आली आहे। या अपघाताची माहिती कळताच नागोठणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली। संदेश सदानंद घाणेकर यांचं 2 वर्षापूर्वी नुकतंच लग्न झालेलं होतं। तो नोकरीनिमित्त मुंबई वडाळा गणेशनगर येथे राहत होता। आई वडील पत्नी या सगळ्यांना तो गावी ठेवून दुचाकीवरून मुंबईकडे निघालेला होता। पण दुर्दैवानं संदेशचा प्रवास हा अखेरचा ठरला। संदेश यांच्या अपघाताची माहिती कळताच वडाळा गणेशनगर परिसरातील मित्रांना फार मोठा धक्का बसलाय। संदेश हा मुंबई वडाळा येथील यश गोविंद पथकामध्ये सहभागी देखील होत असे। मुंबईतील नोकरी सांभाळून तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत होता। संदेश घाणेकर त्याच्या अपघाताची माहिती मिळताच सावर्डे परिसरात देखील हळहळ व्यक्त केली जातीये। वाकडे रोहा येथील पोलीस हवालदार निलेश गवाणकर यांनी अपघाताची फिर्याद पोलीस ठाण्यामध्ये दाखल केली आहे। नागोठणे पोलीस ठाण्यामध्ये या अपघाताची नोंद करण्यात आलेली असून नागोठणे पोलीस ठाण्याचे GM भोईर याचा अधिक तपास करतायत। कोकण कट्टा लाईव्ह चिपळूण।